मित्रांनो, ह्या ठिकाणी आपल्याला आता सत्यबाईंची भाची म्हणजेच होवाप्पांची मुलगी आपल्याला आता भेटलेली आहेत आणि आपण त्यांच्याकडून होवाप्पांच्या विषयी सत्यबाईंच्या विषयी सत्यबाईंची भाची आहे तर त्यांच्याकडून आपण त्यांच्याविषयी जाणून घेऊया. चांग बरोबर म्हणजे नाव सल्ला मिळाला तर मला बोलत कसे होते सांगा. होवाप मामा काय झाड तोडता बेथाल अराच्या बाहेर होय कुठं कुणीकडे ते सेंद्रीची आठवण काय औरनाळाची आठवण काय जरा सांगाल तसं काय औरनाळा मेंढर असायची औरनाळला आलतो की ते लोक भजन येत मग औरनाळाला आलतो की मग झाड कसे तोडायचे सांगा की बाबा मा भंडार उदळल्यावर येते झाड तोडताना भंडारा उदळल्यावर झाड तोडायचे झाड तोडायचे मग भरपूर झाड तोडता बाबा. मामांच्या विषयी काय बोलायचे बळू मी श्रद्धा बाबावर लय होती बर मामांच्या विषयी काय या गावाभोवत्यानं मेंढरं असायची बर नदीला पाण्याला जायची येऊन त्या वडापशी बसायचा लिंबारीच्या झाडाला. वडिलांच्या बरोबर तुम्ही गेला नाही कधी. वडिला बरोबर नाही भाऊ अण्णापा शिवरामा होता मुले लावला. होप मामांच्या विषयी सांगा की कसे होते होप काय झाडावर चढत आहे की झाड बेनत आहे गे एवढं शिरं मोठं असलं ना एक कच्च मारला तर दुसऱ्या कच्चाला खलास असलं मोठं झाड झाड बाबळीचे बेनायचे बाबळी बेनायचा बाबळी बेनायचा झालं तर ते हे जर झाड म्हणत असाय की काय वडात झाड आणि पिपळात झाड बेनता पिपळ चढून मग एक भूताचं झाड होतं पिपळाचं दुष्काळ पडला आता सगळ्या गड्यासनी तोड म्हटला मी नाही तू नाही केला थंडच वाजायची ते झाड बघितलं म्हणजे मग काका लई झाड तोडता चुलता आमचा चुलता ते मेंढराच होता सध्या तू तोडतोस काय रे तर मी नाही त्याला बी थंडच वाजली माझ्या काय हातनं होत नाही म्हटला हुयाला बोलवून आणा जावा तिची शेरड त्या आमक्या गावाला आहेत आणि तो तरी तोडतोय का बघूया नाही तर त्या आमक्या गावच्या पेटेला मेंढर नेऊया म्हटला म्हटल्याबरोबर ह्याला बलवाय गडी लावून दिला गडी बलवून घेऊन आला तर का हे धावतची याला होता ह्याला हुकी देत अंगात जाऊन ह्याला अंगात जाऊन वांढर कशी झाडायला हे होत्यात का नाही संगोळी राहणं ह्याला हुकी यायची तिकडं नाचतची याला होता शेरडे घेऊन आणि नाचत येताना तू तरी तोडतोस काय रे होय हुया म्हटला तर म्हटल्याबरोबर तोडणार की म्हणत तिकडं हातात कुऱ्हाड हिताडी केलेली कुऱ्हाड होती कुऱ्हाड घेऊन नाचतच आला गडी बलवाय गेलता काय नाही अजून लांब असतानाच तू तरी तोडतोस काय म्हणता तोडणार की म्हटलं काय नाही ते झाड धरा येत नव्हतं असं राऊंड होत 200 हे हात असं कुऱ्हाड मारायचं वर चढायचं कुऱ्हाड मारायचं वर चढायचं कुऱ्हाड काढून झाड तोडाय बाबाची वायना होती कुस्ती खेळाय झाड तोडाय मामांच्या बकऱ्यात एवढी वर्ष त्यांनी सेवा केल्या मामांच्या बकऱ्यामध्ये बाबाने मामांची बाबाचीच बकरी होती मामाची काय नव्हती आजी माहेरला गेली खुळ्यावाने वागता आणि आमची ती आजी रडायला लागली कुठली आजी ती गंगूबाईची आई बाळूमाची आई रडायला लागली काय करू या बाळूला खुळ हाय कसं राबून खाऊ काय करू या बाळूला असं आंघोळ घालून धुवून सोडतो असं चुलीत ते रिक्षा घेतोय सगळं अंगभर पुसून घेतोय मग आई तू काळजी करू नको माझ्या घरी मेंढीचा कळप आहे मी नेतो बाळणं म्हटली लेख दिलेल्या घरात मेंढीचा कळप होता मग हिनं बाळला आणला बाळला आणल्यावर बाळू भरका असताना मेंढराकला वयाला आल्यावर लग्न करून भणीची लेख सतुबाई दिली सतुबाई दिल्यावर आजाला सांगितलं आमच्यासारख्यांचे लग्न होत नसत्यात मांडवातनं एक फिरत जाते म्हणून सांगितलं मांडवातनं फिरत गेला की आमचा अजा मांडवात असा अक्षदा पडाय अजा धडपडला फिटाल्या आणि केला धडपडला मांडवात काय नाही मांडवातच अजा मारला मग लगीन आमच्यासारख्यांचे लग्न होत नाही म्हणून ते पळून बी गेलता धरून आणले धरून आणलं
घाबरू नका, व्यवस्थित बोलत नाही, काय अडचण नाही, बोला व्यवस्थित. मग काय बाळूमा संघ फरकी केलाय, सगळी भिराड बाळूमा संघ होती. भीमाजा होता, बाळूमाचा भाऊ, दादूमा होता, दादूमा पण होत, रामा सोना, रामा तिचा त्यांचा मुलगा रामा, वावळीच्या शेंगावाडा पवार जायचं दमुनी. हो आपणना मुलं किती, म्हणजे तुम्हाला भाऊ बहीण किती सांग. अण्णप्पा शिवरामा बाळू गंगारामी चार मुले. मग आता ते कुठं कुठं आहेत काय? अण्णाप्पा वारला, शिवरामा वारला, बाळू वारला, गंगाराम वारला, मी एकटी आहे आता. बर, एवढंच आता ओस म्हटलं तर. तुम्हाला मग तुम्ही एकट्याच मुलगी, तुम्ही एकच, तुम्हाला बहीण नाही? भन बी हायके, भन बी हाय, ती बी वारली, ती पण वारली, भणीचा मुलगा. मग भणीचा मुलगा आहे, वारली, भणीचा मुलगा आहे. मग आता सरता मी एकटी आहे बघा. बाबा वांडवता, वापा मामा वांडवते, वापाच वांडवता, वांडवते, मामा वांडला होता, नव्हता त्याला सांभाळ केला मामा नाही. अरे बापरे, म्हणजे होवापाच्या होवापा मामांच्या बकऱ्यामध्ये त्याचं मामांच्या बरोबरच होते. हा, तुम्ही त्यांच्या मुलगे आहात. हा, बाळूमाना तुम्ही बघितलाय? बघितलाय की हा, कशाला बघितलंय बाळूमाला? आत्ते कशाबद्दल सांगा, आत्त्यांच्या विषयी सांगा. आपण आता आत्त्यांच्या मंदिराजवळ आहोत, आत्त्यांच्या विषयी सांगा की तुमच्या काय आत्त्यांच्या विषयी. म्हणजे आत्ते आमच्या घरीच होती. हा, मामाच आदमापुराकडे मेंढरे घेऊन इकडे रानात असायचा, जाऊन जरास एकादशी रोजी जाऊन जेवून यायचं मामाक्षी, पोरायला जेवायवाडा म्हणायचं. आणि तुमचं नाव सांगा कसं? माझं नाव सोनाबाई, माझं नाव सोनाबाई. सोनाबाई पूर्ण नाव सांगा की सोनाबाई? मालकाचं नाव सोना, मालकाचं नाव सोनाबाई बाबू पुजारी. आणि माहेरकडचं नाव काय? सौंदलगा दिलेलं घर, माहेरघर मेतक. माहेरकडचं नाव काय? अक्कुळ. माहेरकडचं नाव विचारलं? माहेर घर, बाच घर अकोळ. नाही, सोनाबाई हुआप्पा खिलारे, असं नाव. सोनाबाई हुआप्पा खिलारे. तुमचं वय काय आता? माझं वय 90. आता तुम्ही राहताय कुठं सांगा? राहताय कुठं? घरात रेवण गंगारामांच्या घरात. हा हा, गंगाराम भाऊच माझा. गंगाराम भाऊ रेवण भाचा. रेवणच्या घरात येतं, रेवण राहतात, तिथं राहतात. रेवण भाऊ. परवा मी रेवणच्या घरी आलो, त्यावेळी कुठं नव्हता दिसायला. कुठेतरी आत असेल, आत असेल, कधीतरी वर असेल. येतो घराड कधीतरी, आपण निवांत मुलाखत घेऊ. इथं थोडा आवाज यायला लागलाय. तुमचं नाव काय? मी संतोष राऊत. हळीमार असं आत्ते आहे का? हळीमार म्हणायचं पोराला. हा हा, घरात आत असेल तर आत्ते हळीमार म्हणायचं, नाही तर माळ्यावर तिथं हळीमार. रेवणला सांगा मी येऊन गेलो म्हणून.